जो काही बाबा बाई असत मांडत खेळणारे बाबा त्यांची समज त्यांचा समज घेऊ करा जो पुढे आज हजर नाही तर त्यांची जे काय बाबा तत्व असत त्यांची आंदोलन समज ते आंदोलनात मांडत चुकी करून की काय बाबा त्यात बाई गाठो न्याय मिळव म्हणजे पुरता म्हणे पण बाईच्या आड काय कारण ठेवलं जातात बाई काय बंधन लावून ठेवलं जातं जी काय गाणं बाईच्या आड बाई खाली घालून बाई मोकळी कर यात बस आता वचन दिलंस तू काय झालं किती काय केलं ठाकरे तो बघेत पुढं तो बघेत बाई थांबणार ना माझ्या समाजामध्ये गांधीसरा बरोबर वाचता मिळून संस्कृत सक्तरी आकार ग्रहण माझ्या बाराचं बरोबर तू गांधी तुम्हाला मार्ग तू आज जन्मरो मार्ग आकार मार्केट खरी मार्केट चाळो सिमेंटो अधिकारी सिमेंटो चाळो रात होता बरोबर होता घाडकी मार्के मार्जा ज्या काय तुझा आपला भावाईचा वारसे कृतीप्रमाणे तू आज समाज ठेवते जी काय माय बाई आपली मांडा तुम्ही करून घेतलं मान भरून घेतलं वर्षाचा वार्षिक मान पडून घेतलं तशी जी काय मानकी रीत आहे ती लावून तुझी आपली खात्री पटवतात खात्री पटवण्यात तू बाय माझ्याशी राहते नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाटी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, श्रावण चालू आणि आमच्या भावई देवीचा उत्सव दरवर्षीप्रमाणे तर आत्ता भजन वगैरे झाला आणि आता बायांची वारी वगैरे बाहेर येणार आणि त्याच्यानंतर मग अवसर वगैरे असतात आणि आता सगळ्या कार्यक्रमाक सुरुवात झालेली आहे. तर चला बाई असत मांडत खेळणारे बाबा त्यांची समज त्यांचा समज घेऊ करा जो पुढे आज हजर नाही तर त्यांची जे काय बाबा तत्व असत त्यांची आंदोलन समज ते आंदोलनात मांडत चुकी करून की काय बाबा त्यात बाई गाठो न्याय मिळव म्हणजे पुरता म्हणे पण बाईच्या आड काय कारण ठेवलं जातात बाई काय बंधन लावून ठेवलं जातं जी काय गाणं बाईच्या आड बाई खाली घालून बाई मोकळी कर बाईची समज ही बाई पुरव यात बस आता वचन दिलंस तू काय झालं
जरी आपल्याकडं तरी बाई हजर ठेवणारच. किती काय केलं नाकरेकडं तो बघेत पुढं तो बघेत बाई थांबणार नाही. काय कशी बोललोस कसा करणार काका बाई इंजेक्शन दिलेला होय होय अंदाज मार्केट माझ्या समाजामध्ये गांधीसर बरोबर वाजता मिळून शेतकरी आकार ग्राउंड माझ्या बागाचं म्हणून तुराणी तुम्हाला मार्ग तू आज अनमोरो मार्केट आकार मार्केट कोणी मार्केट चाळो सिमेंटो अधिकारी सिमेंटो चाळो रात होता बोलत होता घाडकी मार्के मार्जा ज्या काय तुझा आपला भावाच्या वार्षिक नीतीप्रमाणे तू आज समाज ठेवते ती काय माय बाई आपली मांडा तुम्ही करून घेतलं मान भरून घेतलं वर्षाचा वार्षिक पार पाडून घेतलं तशी ती काय मांडकी रिचार्ज लावून तुझी आपली खात्री पटवतात खात्री पटवण्यात तू बाय माझी पाठी मागून जर भाई समाज घेतली हे मुलांनो चला 55-60 वर्षाच्या मुलांनो चला चला चोपट खेळाक चला. काय खेळायचा चोपट चोपट तर मित्रांनो फेरे वगैरे मारून झालेले आहेत आणि आत्ता खेळ सापड आणि हे बघा खेळ सुरू.
हे काठी फिरवणारे हे बघा हेंका या बी काठी काय तुमच्याकडे हे बघा हेंका ह्याने कात्रो आधीच मारलेलो असता त्यामुळे हेंका मिळतात ती नाही तर बाकी मिळत ना कसा बरोबर ना अशा पद्धतीत ना आता हे काठीचं काम झालेलं आहे आणि आता ह्या करता पुढचं शिवकळीचं काम चालू करतो आणि पाऊस जोरात येतात पावसात काम कठीण करून टाकलंय ना पावसाचं काम कठीण आता काय करणार शिकवा चालू आहे ना की बाहेरच्या वस्तू इलेल्या गेल्या की नजर पडस्थळा सगळे विषय होणार आता हो आणि बघा तर अशा प्रकारे हो भावाईचं आमचं उत्सव असता मोठ्या अशा इथं झालो पण पाऊस जरा गडबड करता मध्ये पाऊस झाला तरी मंडप आता व्यवस्था केलेली आहे जो काही पूर्णपणे असली बाबा तुझ्या जो काय शिवकळा जोडायचो असेल तो पूर्णपणे मोकळं करून मांडात उभे करून देतात त्यांना जो काय तुझो आरसो पुराव न्याय मिळव मांडे रीती काय पुराव गोया इल्या गेल्या तो न्याय निवडो करणार इल्या गेल्या थंय वचन दिल्यानंतर सत्य हो गोया जा काय पुढे आड अडचणी असा तर तुझ्या पायाखाली घालून तू आज गळण कर सत्यान सुकृताना जी काय नीतवणीत असतात काय अकरीने भजी पोटणार मोडातली असा तो बाजू करून सत्यान सुकृतान शिवकळा मोकळी कर आणि आज बाबा थंय मांडात उभी करून घे आणि खात्री पटव लागतो बाय माझ्या तर मंडळी अशा प्रकारे आपलं भावाई देवीचा कार्यक्रम पूर्ण झालेलो आणि आता सगळेजण घरी चालले वातावरण बघा किती सुंदर आहे तर चला मंडळी अशा प्रकारे आता इथे थांबूया चला मग बाय बाय